सहज माझ्या एका कामासाठी नगरला आलो होतो आणि नगरला आलो होतो एखादा चांगला स्पॉट बघावा आणि तिथं शूट करावा असं थोडंसं विचार मनात आला आणि त्यामुळं आज मी आलेलो आहे या नगरमधल्या प्रोफेसर कॉलनीच्या चौकात. माझ्यासोबत माझा मित्र आहे ETVतला माझा जिगरी दोस्त अभय जिन्सीवाले. आणि मी जेव्हा जेव्हा नगरला येतो तेव्हा तेव्हा माझी सगळी खाण्याची बरदास्त अभय जिन्सीवाले ठेवत असतो. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जातो, खातो काय काय वेगवेगळं. आणि नगरमध्ये आलं की काय खावं आणि काय नको असा विचार मी कधी करत नाही, कारण जिन्सीवाले बरोबर असतो अभय. आणि मागं पण 2-3दा आम्ही आलो होतो, त्याच्या स्वतःची घरची मिसळ आहे तिथं गेलो होतो, त्या लस्सीवाल्याकडे एका गेलो होतो. आत्ता आपण आलो आहोत या रुचिरामध्ये. गेली जवळपास 50 वर्षांपासून हा जॉईंट सुरू आहे. इथलं प्रोफेसर कॉलनीचा चौक आहे आणि तिकडं झोपडी कॅन्टीनचा परिसर आहे. तिथं गेल्या 48 वर्षांपासून यांचं हे स्वीट मार्ट किंवा जो काही जॉईंट आहे तो सुरू आहे. आणि इथं जिलबी, गुलाबजाम, स्वीट्स, नमकीन, मिठाई असे वेगवेगळे पदार्थ ते लोकांना देतात आणि नगरकरांचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे. आणि जवळपास 3री-4थी पिढी त्यांची आज या सगळ्या व्यवसायात आहे. मी जेव्हा जेव्हा विश्वनाथ बरोबर इथे येतो तेव्हा विश्वनाथच्या आग्रहाखातर आम्ही तिथं जातो, तिथं गुलाबजाम घेतो, जिलबी घेतो किंवा त्याला आणखीन काय स्वीट्स घ्यायचं असेल तर ते पदार्थ घेतो आणि मगच पुण्यात परत जातो. तर आज आपण या रुचिरामधले गुलाबजाम कसे आहेत, त्यांची काय खासियत आहे हे बघू आणि त्याचा थोडासा आस्वाद घेऊ. या चला जिन्सीवाले.
रुचिरा फर्म ही आपली जवळजवळ 47 वर्ष जुनी आहे. आमचे आजोबा श्री राधेश्यामजी धोकरिया यांनी ही फर्म चालू केली होती. आज त्यांची तिसरी पिढी आम्ही आहोत. आणि आपली स्पेशालिटी मेन म्हणजे गुलाबजाम हा नगरमध्ये चांगला लोकांना आवडतो, चांगला प्रतिसाद आहे. बाकी बासुंदी वगैरे आपली चांगली असते आणि ओव्हरऑल सगळेच आयटम आपले चांगले आहेत. आणि मला म्हणाला आपण मी बघतो इथं तर सगळं नमकीन आहे किंवा वेगळ्या प्रकारचे पेढे, मिठाई, बर्फी हे सगळं आहे. तर ते आपण कसं डेव्हलप केलं आणि त्यात ॲडिशन्स कशा होत गेल्या? बेसिकली आपण क्वालिटीवर जास्त लक्ष दिलं आहे सुरुवातीपासून. मोस्टली आपण 99% आपण प्रयत्न करतो की सगळे प्रोडक्शन आणि बाय प्रोडक्ट सगळे आपल्या हाऊसमध्येच हो. म्हणजे थोडक्यात आपण दूध घेऊन खवा आपल्या इथंच करतो. नमकीनचे प्रोडक्शन आपण मोस्टली सगळे आपल्या इथंच करतो. त्याच्यामुळे आपण क्वालिटीबद्दल शुअर असतो. आणि गुलाबजाम तुम्ही म्हणले लोकांना आवडतो, नगरकरांना आवडतो. कारण काय आपण असं काय त्यात करतो ज्यामुळे तो लोक प्रेमात पडतात? गुलाबजाम म्हणजे आपली एक बनवायची प्रोसेस आणि क्वालिटी मेन म्हणजे गुलाबजामचं सॉफ्टनेस. बाकीचे गुलाबजाम कम्पेअर केले त्याच्यामध्ये आतमध्ये गाठ असते. आपला गुलाबजाम हा पूर्णतः सॉफ्ट असतो आणि तो मावा आणि वगैरे याच्यापासून बनवलेला असतो. आत्ता मी आलो आहे रुचिराच्या झोपडी कॅन्टीन परिसरातलं जे आउटलेट आहे तिथं. मगाशी म्हणलं की 2 आउटलेट आहेत त्यांची. तर एक आउटलेट आपण बघितलं तर दुसऱ्या आउटलेटमध्ये आलेलो आहोत. आणि इथं माझ्याबरोबर आत्ता आहेत पराग ढोकरिया. ते इथल्या सगळ्या या आउटलेटचं व्यवस्थापन बघतात आणि एकूण सगळं इथला जो कारभार आहे त्यामध्ये त्यांचा विशेष लक्ष असतं. तर सर नमस्कार. नमस्कार. आणि आपलं हे जे सगळं आउटलेट आहे तर ह्याच्याबद्दल सांगा ना थोडं, की बाबा इथे जे खवय्ये येतात, ग्राहक येतात, तर ते तुमची जशी तिसरी चौथी पिढी आहे तशी येणाऱ्या लोकांची पण तिसरी चौथी पिढी असेल आणि त्यांच्याबद्दल सांगा की ते कशा पद्धतीने तुमच्याशी जोडले गेलेले आहेत. नाही, ॲक्च्युली 47 वर्षापूर्वी आजोबांनी सुरू केलेलं आहे शॉप. त्याच्यानंतर वडील आणि काका दोघंही पाहतात. त्याच्यानंतर आम्ही 3rd जनरेशनला 4 जण आहोत. तर आम्ही 4ही भाऊ मिळून हँडल करतो हे सगळं. कस्टमरशी एकदम चांगले सगळे जुने संबंध आहेत आणि त्यांचा एक रुचिरावर ट्रस्ट आहे. कारण 47 इयर्स झाले त्यामुळं त्यांचा ट्रस्ट ॲटोमॅटिकली क्वालिटी, त्यांचं एक नगरकरांचं प्रेम आहे आपल्यावर. आणि इथं जे पदार्थ मिळतात तर तिथं मिळणारे पदार्थ आणि इथे मिळणारे पदार्थ कॉमन सेम क्वालिटी असते, सेम व्हरायटी पण सेम असतात एकदम. आणि मगाशी आपण जे म्हणलं की गुलाबजाम जे आपलं स्पेशालिटी आहे त्याच्या मागचं कारण सांगा ना, की काय असं वैशिष्ट्य तुम्ही त्यात काय जादू काय करता की एवढं चांगलं? नाही, काही जादू नाही. घरी खवा वगैरे सगळा घरी घोटून त्या घरच्या खव्याचे गुलाबजामुन बनवतो. आणि तुम्ही आता इथं स्नेहभोज नावाने एक हो, आता नवीन चालू केलं आहे. त्याबद्दल थोडं सांगा. थाळी रेस्टॉरंट आहे आणि एक नवीन काहीतरी याच्यासाठी आपण चालू केलेलं आहे रोडवर, याच इमारतीमध्ये वरच्या मजल्यावर. त्यात काय काय असतं? त्याच्यामुळे थाळी सिस्टीम आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जवळ 20-25 आयटम येतात थाळीमध्ये. इमारत होती तेव्हापासून आम्ही इथे आहोत, इथले ग्राहक आहोत. इथला सगळा माल उत्तम क्वालिटीचा आणि चांगल्या दर्जाचा असतो. त्याची चवही रुचकर आहे एकदम. आता गुलाबजामसुद्धा प्युअर खव्याचे असतात. त्यात आतमध्ये गेठोळी नसती, काही नसती. उत्तम क्वालिटी खूप चांगली आहे. हे जुनं दुकान होतं, नंतर ही बिल्डिंग झाली. म्हणजे त्यांच्या वडिलांपासून आम्ही येतो आहे. म्हणजे मी शाळेत होतो, कॉलेजला होतो, तेव्हापासून मी इथलं गिऱ्हाईक आहे. ते खारा माल जो आहे पापडा, ते नवीन त्यांनी आयटम काढलेला आहे. चौकोनी पापडी बटाट्याची, ती पण सुंदर असते. काजू कतली चांगली असते. पेढाही चांगला असतो. म्हणजे एकंदरीत सगळाच माल उत्तम आहे यांचा.
राहते, पण आमचं महिन्यातनं 4-5 वेळा तरी नगरला येणं असतं. सो इथला सगळ्यात आवडता आमचा पदार्थ म्हणजे गुलाबजाम. इथला गुलाबजाम तोंडात ठेवल्या ठेवल्या तो वितळतो, म्हणजे चावायची गरजही पडत नाही. सो गुलाबजाम आमच्या सगळ्यात इथला आवडता पदार्थ आहे. आणि बाकी सगळ्याच बर्फ्या म्हणजे आमची तर उलट लोकांना असं वाटतं पुण्याला छान मिळतं सगळं, पण आमची हे एक्झॅक्टली ऑपोजिट हे असतं की आम्ही पुण्यात, खरं सांगायचं तर पुण्यात आम्हाला स्वीट कुठेच आवडत नाही. नगरला येऊन आम्ही भरपूर इथे येऊन मन भरून गोड पदार्थ सगळे खातो. आत्ता जरी माझ्यासमोर हे 3 बाऊल किंवा छोट्या अशा वाट्या गुलाबजामच्या ठेवल्या असल्या तरी काय सगळे गुलाबजाम माझ्यासाठी ठेवलेले नाहीत. विश्वनाथसाठी एक वाटी आहे, एक अभय जिन्सवालेसाठी आहे आणि एक वाटी माझ्यासाठी आहे. ना तुम्हाला वाटायचं की एवढे हा गुलाबजाम एकटा खाणार का काय, तर एकटे हे नाही. तर मी विश्वनाथबरोबर जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा तेव्हा इकडनं गुलाबजाम घेऊन जातो आणि घरी बाबांना पण आमच्या गुलाबजाम आवडायचे, त्यामुळे इथनं गुलाबजाम आम्ही कायम घेऊन जायचो मी आणि विश्वनाथ. आणि लोक म्हणतात, आणि ह्यांनी पण मगाशी सांगितलं तसं एकदम सॉफ्ट गुलाबजाम आहे. आणि त्यांनी मगाशी सांगितलं की बाबा हे गुलाबजाम सॉफ्ट होण्यामागचं जे कारण आहे त्यात मैदा आणि खवा आणि त्यात थोडासा मैदा आहे, त्याचे प्रमाण आहे ते तुम्हाला जमलं पाहिजे. गुलाबजाम जेव्हा आपण तळतो तेव्हा ते व्यवस्थित तापलेल्या तेलात, विशिष्ट काय म्हणतो आपण तापमानात जेव्हा तेल असतं तेव्हा ते गुलाबजाम तळले गेले पाहिजेत. म्हणजे कमी पण तापलेलं तेल नको आणि जास्त पण तेल नको तापलेलं. आणि तिसरं म्हणजे पाक जो आहे साखरेचा तो पण चांगला पाहिजे, तर त्याने पण गुलाबजामचं गणित बिघडतं. त्यामुळं त्या सगळ्या कसोट्यांवर उतरलेले एकदम सॉफ्ट, आणि लोक मगाशी म्हणले तसं की तोंडात घेतल्या घेतल्या किंवा ठेवल्या ठेवल्या गुलाबजाम फक्त जीभ हलवली की ते विरघळत आहेत किंवा एकदम त्याचा पातळ हे होतोय, म्हणजे इतके सॉफ्ट हे गुलाबजाम आहेत. त्यामुळे मला वाटतं नगरकरांचं या रुचिरावर आणि रुचिराच्या गुलाबजामवर खूप प्रेम आहे. आपण बघितलं तर अगदी एक छोटासा टच जरी केला तरी त्या गुलाबजामचे बारीक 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 असे हे होताना दिसतात आपल्याला. त्यामुळं तुम्ही जर कधी नगरला आलात, जसं मी विश्वनाथ बरोबर येतो तसं तुम्ही कोणाबरोबर आलात किंवा कुठनं दुसरीकडनं शिर्डीवरनं किंवा औरंगाबादवरनं पुण्याला येताना किंवा कुठूनही कुठेही जाताना नगर मार्गे जर जाणार असाल तर रुचिरामध्ये काही वेळ नक्की थांबा. इथले गुलाबजाम घ्या, यांचं बाकीचं जे सगळे मिठाई आहेत किंवा नमकीन पदार्थ आहेत त्याचा आस्वाद घ्या आणि मगच पुढे जा. तुम्ही इथं थांबला आणि गुलाबजामचा आस्वाद घेतला तर तुमचं इथं जे थांबणं आहे किंवा वळसा घालून इथं येणं आहे ते अजिबात वाया जाणार नाही. तुमची ही ट्रिप एकदम सक्सेसफुल होईल याची गॅरंटी इथले गुलाबजाम तुम्हाला देतात. त्यामुळे भविष्यात जर कधी आलात, नगरला आलात तर हे गुलाबजाम नक्की खा आणि मगच पुढं जा.